नमस्कार. हांव सोनाली पेडणेकर तुमच्या मुखार वाचता कविता बापूची सुपूत एक महान. रचपी जय नायक, वाचपी सोनाली सुरेश पेडणेकर. हे बापू तुम्ही भारत मातेचे सुपूत एक महान. हे बापू तुम्ही भारत मातेचे सुपूत एक महान. तुमच्या कार्याक शतसा नमन. ना कसले शस्त्र फकत शब्दाचेच अस्त्र. ना कसले शस्त्र फकत शब्दाचेच अस्त्र. दिली सत्याची शिकवण आणि अहिंसेचो मंत्र. दिली सत्याची शिकवण आणि अहिंसेचो मंत्र. तुम्ही साबरमतीचे संत. तुम्ही साबरमतीचे संत. हे बापू तुम्ही भारत मातेचे सुपूत एक महान. हे बापू तुम्ही भारत मातेचे सुपूत एक महान. तुमच्या कार्याक शतसा नमन. साधे राव पूज्य विचार, स्वदेशीचो तुम्ही केलो पुकार. साधे राव पूज्य विचार, स्वदेशीचो तुम्ही केलो पुकार. जगभरात तुमचो जय जयकार. जगभरात तुमचो जय जयकार. हे बापू तुम्ही भारत मातेचे सुपूत एक महान. हे बापू तुम्ही भारत मातेचे सुपूत एक महान. तुमच्या कार्याक शतसा नमन. देशप्रेम तुमच्या रक्तातूच असलो, फिरंग्याचो भोवच दुस्वास असलो. देशप्रेम तुमच्या रक्तातूच असलो, फिरंग्याचो भोवच दुस्वास असलो. मिठा खातीर तुम्ही सत्याग्रह केलो. मिठा खातीर तुम्ही सत्याग्रह केलो. हे बापू तुम्ही भारत मातेचे सुपूत एक महान. हे बापू तुम्ही भारत मातेचे सुपूत एक महान. तुमच्या कार्याक शतसा नमन. जगाचे तुम्ही शांतीदूत, सुटके जुजातले देवदूत. जगाचे तुम्ही शांतीदूत, सुटके जुजातले देवदूत. देशा खातीर स्वच्छता दूत. अजरामर हे तुमचे कर्तृत्व. देशा खातीर स्वच्छता दूत. अजरामर हे तुमचे कर्तृत्व. खरे खुरे तुम्ही महात्मा महान. खरे खुरे तुम्ही महात्मा महान. हे बापू तुम्ही भारत मातेचे सुपूत एक महान. हे बापू तुम्ही भारत मातेचे सुपूत एक महान. तुमच्या कार्याक शतसा नमन. देव बरे करू.